12वीतच विद्यार्थ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. ऑफलाईन परीक्षेच्या निषेधार्थ विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. वर्षभर ऑनलाईन अभ्यास केला, आता ऑफलाईन परीक्षा कशाला, असा सवाल विद्यार्थ्यांनी केलाय. विद्यार्थ्यांनी थेट शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्या 12वीतील निवासस्थानाबाहेर गर्दी करत जोरदार आंदोलन केलं. विद्यार्थ्यांनी अचानक केलेल्या आंदोलनामुळे पोलिसांचेही धाबेधड आणले. हजारोंच्या संख्येने आलेल्या विद्यार्थ्यांवर पोलिसांनी लाठीमारही केला, त्यामुळे 12वीत एकच अफरातफर माजली. या आंदोलनामुळे राज्य सरकारही खडबडून जागा झाला आहे. हिंदुस्थानी भाऊ उर्फ विकास पाठक यांच्या आव्हानानंतर विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. मात्र विद्यार्थ्यांचं आंदोलन पाहत आणि हजारो संख्येने जमलेले विद्यार्थी पाहता विद्यार्थी खरोखरच हिंदुस्थानी भाऊच्या आव्हानानंतर रस्त्यावर उतरले की विद्यार्थ्यांचा उद्रेक झालाय, असा प्रश्न निर्माण झालाय. 12वीत आज दुपारी 3 सुमारास अचानक विद्यार्थी रस्त्यावर उतरले. अवघ्या अर्ध्या तासात हजारो विद्यार्थ्यांनी शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांच्या घराकडे मोर्चा वळवून जोरदार आंदोलन सुरू केले. यात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मोठा समावेश होता. रस्त्यावर अचानक हजारो विद्यार्थी आल्याने या ठिकाणी चक्काजाम झाला होता, त्यामुळे वाहतुकीचाही खोळंबा झाला. या आंदोलनाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थ्यांना पांगवण्यास सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी पोलिसांना न जुमानता आंदोलन सुरूच ठेवल्याने पोलिसांनी विद्यार्थ्यांवर लाठीमार करण्यास सुरुवात केली, त्यामुळे एकच गोंधळ निर्माण झाला. 12वीत आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी ते हिंदुस्थानी भाऊच्या सांगण्यावरून इथे आल्याचं स्पष्ट केलं. हिंदुस्थानी भाऊने आम्हाला 12वीत बोलावलं म्हणून आम्ही आलो, मात्र इथे आल्यानंतर पोलिसांनी आम्हाला मारहाण केली. आम्हाला ऑनलाईन परीक्षा हवी आहे, आम्ही वर्षभर ऑनलाईन शिकलो, आता ऑफलाईन परीक्षा कशी घेता, असा सवाल या विद्यार्थ्यांनी केला. ऑनलाईन झालं, आमचे क्लासेस ऑनलाईन झाले, सगळं ऑनलाईन झालं, तर आमच्या एक्झाम ऑफलाईन का होत आहे? आता सगळ्या मंत्र्यांचे झाले, सगळ्यांचे मीटिंग झाल्या, त्या सगळ्या ऑनलाईन होतात. आम्ही का ऑफलाईन एक्झाम होतो? आम्हाला एक्झाम कॅन्सलही नको आहे. तुम्ही एक्झामचा टाईम थोडा पोस्टपोन करा, कारण की जसा आमचा कोरोना वगैरे सगळं जाईल, त्याच्यानंतर आम्ही रेडी आहे एक्झाम द्यायला. आम्हाला एक्झाम कॅन्सल नको आहे, फक्त डेट तरी समोर वाढा. आता सगळ्या मंत्री लोक जेवढे मोठे लोक आहे, त्यांची एक तुम्ही सगळ्या मीटिंग ऑनलाईन घेता, तर आमचा पेपरही ऑनलाईन घ्या. जर शिक्षण ऑनलाईन झालं तर एक्झामही ऑनलाईनच हवी. आम्हाला ऑफलाईन नाही जायचं, कारण की झालंच नाही शिक्षण. इंटरनेट गावोगावी पोहोचत नाही, तर तेवढं शिक्षणही गावोगावी पोहोचत नाही ऑनलाईन. त्याच्यामुळे आम्हाला ऑफलाईन एक्झाम नको. एक तर रद्द करा किंवा कॅन्सल करा किंवा समोर करा.